नमस्कार. अमोल मुतकरी अमोल मुतकरी यांची प्रवक्तेपदावरनं राष्ट्रवादीच्या हकालपट्टी करण्यात आली. वारंवार स्वतःला काहीतरी समजणारा अमोल मुतकरी कधीही कोणावरही काहीही बोलायला लागला होता आणि मग याची अडचण झाली ती अजित पवारांना. फायनली अजित पवारने निर्णय घेतला आणि अमोल मुतकरीसह अशा अनेक लोकांना जे की स्वतःलाच राष्ट्रवादीचे दादा अध्यक्ष असं समजायला लागले होते, त्यांची हकालपट्टी झाली. अक्षरशः न सांगता देखील त्यांची हकालपट्टी झाली आणि हे जिवारी लागला आता अमोल मितकरी याच्यावर काय बोलणार? काहीच बोलणार नाही. लाचार व्यक्तिमत्व असलेला अमोल मुतकरी आता घरी शांत बसणार, ना कधी मीडिया समोर दिसणार, ना कधी मीडिया त्याच्याकडे जाणार. कारण की खुर्ची आहे, पद आहे, तर सगळेच त्याच्या आजूबाजूला फिरतात. खुर्ची नाही, सत्ता नाही, तर अशांना कोणी विचारत नाही. कारण की यांची वाणी जी आहे ती वाणी खराब आहे, लाचार आहेत. लाचारांचं तुमचं काय म्हणणं आहे? कमेंट बॉक्समध्ये कळवा.